कविता म्हणजे वेदनेचे गीत, कविता म्हणजे जगण्याची रीत, कविता म्हणजे वेदनेचे गीत. कविता म्हणजे स्मृतीचे मोहोळ, कविता म्हणजे स्मृतीचे मोहोळ, कविता म्हणजे आनंद ओहोळ, कविता म्हणजे आनंद ओहोळ. कविता म्हणजे सुरमयी ताल, कविता म्हणजे सुरमयी ताल, कविता म्हणजे आसवांची चाल, कविता म्हणजे सुरमयी ताल, कविता म्हणजे आसवांची चाल. कविता म्हणजे सृजनाच्या कळा, कळा लागल्याशिवाय कविता जन्माला येत नाही. त्यासाठी भरपूर विचार करावा लागतो. जसं एखादा अपत्य जन्माला येताना जेवढ्या वेदना होतात तेवढ्याच त्या अंतरामध्ये वेदना असतात, मगच एखादी चांगली कविता कवीच्या माध्यमातून उपलब्ध असते. आणि म्हणूनच कविता म्हणजे सृजनाच्या कळा, कविता म्हणजे चैतन्याचा मळा. कविता म्हणजे अंतरंगाचा ठाव, कविता म्हणजे अंतरंगाचा ठाव, कविता म्हणजे कल्पनेचा गाव, कविता म्हणजे कल्पनेचा गाव. कविता म्हणजे मखमली हार, कविता म्हणजे मखमली हार, कविता म्हणजे कट्यारीची धार. शस्त्रांना क्रांती करण्याचं जे कार्य आहे ती लेखणी आपली करत असते. आणि म्हणूनच कविता ज्यावेळी मखमली हार वाटते त्यावेळी त्यातले काही शब्द हे कट्यारीच्या धारीसारखे कळवते स्वक्षेरीसारखे सुद्धा असू शकतात. म्हणूनच कविता म्हणजे मखमली हार, कविता म्हणजे